आज आपण अंड्याची आणखीन एक चमचमीत पाककृती पाहणार आहोत, ती म्हणजे एग टोस्ट। एग टोस्ट ही अगदी साधी सोपी आणि झटपट होणारी पाककृती आहे, जी तुम्ही नाश्त्याला किंवा जेवणाला पर्याय म्हणून घेऊ शकता। नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते। तर ह्या एग टोस्टसाठी लागणारं साहित्य आता आपण पाहून घेऊया। एग टोस्ट करण्यासाठी आपल्याला लागतील स्लाइस ब्रेड, 4 ते 5 अंडी, 2 मध्यम आकाराचे कांदे, हे मी उभे चिरून मग त्याचे 2 भाग करून घेतलेले आहेत, म्हणजे असा थोडासा लांबडा। 2 मध्यम आकाराचे टोमॅटो, तेही मी असे लांबडे चिरून घेतलेले आहेत। 4 हिरव्या मिरच्या, या हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी जास्त करू शकता। ह्या मिरच्या नंतर एकतर बारीक चिरून घालाव्यात किंवा मी सरळ मिक्सरला लावून त्याची पेस्ट करून घालणार आहे। थोडीशी कोथिंबीर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि तेल। आपण घेतलेल्या साहित्यानुसार 6 एग टोस्ट नक्की होतात। चला तर मग करूया सुरुवात। सगळ्यात आधी आपण मोठ्या भांड्यात कांदा काढून घेऊया। हा कांदा जरा आपण छान असा चुरून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची पाकळीन पाकळी अशी मोकळी होईल। आता या चुरलेल्या कांद्यात आपण टोमॅटो घालायचे। हाही मी असा लांबडा चिरून घेतलाय। यात घालायचे मिरची, ही मिरची मी मिक्सरला जराशी अशी गुरगुरवून घेतलेली आहे। थोडीशी कोथिंबीर, हळद, गरम मसाला आणि मीठ। आता हे सर्व मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घ्यायचे, म्हणजे कांदा, टोमॅटो, मिरची ही चांगली एकजीव होईल आणि घातलेले मसालेही त्यात मस्त लागतील। अगदी झटपट आणि सोपी अशी ही पाककृती आहे। आता ह्याच्यात आपण अंडी घालायची आहेत। ही अंडी मी एका बाउलमध्ये सगळी फोडून घेतलेली आहे। आता ही छान अशी फेटून घेऊया। ही अंडी छान अगदी मिक्स झाली की बस करायचं। आता ही अंडी आपली फेटून झालेली आहे। आता ही फेटलेली अंडी आपण कांदा टोमॅटोच्या मिश्रणात घालायचे आहे। चला आता आपण फेटलेलं अंड ह्या मिश्रणात घालूया। ही रेसिपी पाहत असताना तुम्हाला जर मजा येत असेल तर या व्हिडिओला लगेच लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा। अंड फेटलेलं असल्यामुळे हे मिश्रण अजून मिक्स करायला फार वेळ लागत नाही। हे आता आपलं एक बॅटर तयार झालेलं आहे। चला आता आपण लगेचच एग टोस्ट करायला सुरुवात करूया। याकरता मी गॅसवर तवा तापत ठेवलेला आहे। गॅसवर मी तवा ठेवलेला आहे। गॅसची फ्लेम मी मीडियम टू लो मध्ये ठेवलेली आहे। तवा थोडा तापलाय। आता ह्याच्यात आपण थोडंसं तेल घालूया। हे तेल असं सगळीकडे पसरवून घ्यायचे आहे। चला आता आपण लगेच एग टोस्ट घालूया। आता आपण एक स्लाइस ब्रेड घेऊन हे बॅटरमध्ये बुडवून घ्यायचं आहे। आता त्याला चमच्याने थोडंसं असं सारण लावून घ्यायचं आणि हा ब्रेड आपण तव्यात ठेवायचा आहे। आता हा ब्रेड ज्या बाजूने सारण आहे त्या बाजूने असा पलटी टाकायचा आहे आणि या दुसऱ्या बाजूला चमच्याने थोडंसं असं सारण लावायचं। आता असंच आपण दुसराही टोस्ट टाकून घेऊया। असाच आपण दुसराही घालूया। गॅसची फ्लेम आपली लो टू मीडियम मध्येच आहे। आता ह्याच्यावर 2 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवूया। 2 मिनिटं झालेली आहेत। आता आपण झाकण काढूया। आता हा टोस्ट असा पलटूया। आहा,
तुमच्याकडे तवा जर मोठा असेल तर एका वेळी तुम्ही 3 ते 4 असेही टोस्ट करू शकता. टोस्ट पलटून झाल्यावर त्याला दुसऱ्या बाजूनेही 2 ते 3 मिनिटं छान भाजून घ्यायचे. आपले टोस्ट छान झालेले आहेत. आता हे आपण काढूया. चला, आपले गरमागरम एग टोस्ट तयार आहेत. आहे की नाही अगदी साधी सोपी आणि हटके रेसिपी. यापूर्वी आपण अंड्याचा रस्सा आणि बैठं अंड पाककृती केलेली आहे. त्या पाककृतीचा आस्वादही तुम्ही नक्की घ्या. धन्यवाद.